अरे वो बुआ कहाँ दिक्कत है? कहाँ दिक्कत है? अरे भाऊ इथं बघ, व्हिडिओ बघ, व्हिडिओला कमेंट कर, लाईक कर आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब पण करून टाक. चल व्हिडिओ चालू करूया आपण. माँ, मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ। जलवा है हमारा. मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला. तर घेऊन आलो तुमच्यासाठी अजून एक खतरनाक जब्बर असा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेल पाहून तुम्हाला समजला असणार कशावरती होणार आहे. तर ते वाढदिवसाचा व्हिडिओ असतोय तो केलेला आहे आपण 3Dमध्ये, आणि 3Dमध्ये आपण फुल स्क्रीनवर नाही केला तर हा इंस्टाग्रामचं रेझोल्युशन आहे त्यावरती केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. ह्याचा डायलॉग आहे ती तुम्ही कुठं ऐकलेला असणार आहे. ते मुळशी पॅटर्न आहे का नाही मराठीतला, त्यातला हिंदीत माझा डायलॉग आहे. तुम्ही बघा फक्त डायलॉग. आपण प्लॅस्टिक आहे असं काहीतरी डायलॉग आहे, तुम्हाला समजेलच व्हिडिओ बघितल्यावर. मी असं सांगत नसतो, तुम्ही डेमो बघा फक्त. आणि मित्रांनो व्हिडिओ लाईक नसेल केलं लाईक करा, कमेंट नसेल केली कमेंट करा, आणि चॅनलवर फर्स्ट टाईम असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आपल्या प्रत्येक व्हिडिओचं जे काय मटेरियल असतं त्या मटेरियलला पासवर्ड नसतं आहे, त्यामुळे नक्की तुम्ही व्हिडिओ बघू शकता. मटेरियल फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. बीट मार्क्सचे एक इफेक्ट आहे, त्यांना पण पासवर्ड नसतो कसला. डायरेक्ट त्यांच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनला दिलेलं आहे, त्यावर क्लिक करायचं, वेबसाईटला जाऊन डायरेक्टली इम्पोर्ट आणि मटेरियल डाउनलोड करून द्यायचं आहे. तर चला मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ आहे तो चालू करून देऊया. व्हिडिओ चालू करायच्या आधी आपल्याला तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो नाही केलं असं मला वाटतं या, फॉलो करा. काहीच सांगू नका मला, फॉलो करा, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर चला चालू करा आपला आजचा व्हिडिओ. इस दुनिया में कुछ नहीं टिकता सिवाय प्लास्टिक के. वो आप ऐसा समझो कि अपन प्लास्टिक इस दुनिया में कुछ नहीं टिकता सिवाय प्लास्टिक के. वो आप ऐसा समझो कि अपन प्लास्टिक तर तुम्हाला तसल्या प्रकारचा म्हणजे तुम्ही आता डेमोमध्ये बघितलं तसला व्हिडिओ बनवायचा असेल तर ही व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे म्हणजे बघाच. कारण ह्यातले स्टेप आहेत ते तुम्ही स्टेप पूर्ण बघून व्हिडिओ केला तर तुमचा एकदम व्हिडिओ जॅकासमध्ये खचांगमध्ये कोचिंग होऊन जाईल. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, ह्यातलं जे काय मटेरियल आहे ते डाउनलोड करायचं. बीटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करून द्यायचं. इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्ट 3D प्रोजेक्ट आहे त्यांना ओपन करून द्या. पण आपण बीटमार्कला ओपन करूया. तर अशा प्रकारे दिसून येईल, काही विषय नाही. तर यायचं आपल्या लास्ट बीटला. तिथं आल्यानंतर पहिल्या सर्व फोटो आहेत त्या सर्व फोटोवर टच करून असे शेवटचे जे उरल्या पार्ट आहे तो कट करून देऊयात. ओके, काय विषय नाही. बॅक यायचं, चालू प्रोजेक्ट 3Dचा प्रोजेक्ट ओपन करूया. इथं तिन्ही ऑप्शन दिसत आहेत तुम्हाला, 2 त्यातले. पहिली PNG भाऊ वाढदिवसाच्या शुभेच्छा, त्याला सोडून सर्व PNG आहेत ते इथं कॉपी करून द्यायचे. अशा प्रकारे बॅक येऊन चालू प्रोजेक्ट ओपन करायचा. सुरुवातीला येऊन इथं टच करून इथं पेस्ट लेअरवर टच करायचं. पेस्ट लेअरवर टच केल्यानंतर इथं सिम्पली तुम्हाला एक ऑप्शन दिसतो, इथं त्यावर टच करायचं आणि कॅमेरा चालू करून द्यायचा आहे. ओके, तर तुम्हाला अशा प्रकारे दिसून येईल की एवढं दिसतं इथं सर्व आहे. तर यायचं आहे आपल्याला इथं 12 बीटला आल्यानंतर मोमेंट टर्ममध्ये जाऊन इथं तुम्हाला असं थोडंसं झूम करायचं. इथं कीच्या फ्रेम दिसतात तुम्हाला, त्याला थोडंसं असं इकडे खेचून द्यायचं आहे. इथली पण कीच्या फ्रेमला थोडंसं असं खेचून द्यायचं आहे. नंतर लास्टला आहे तिला पण अशा प्रकारे इकडे थोडंसं खेचून द्यायचं आहे. आता ही पण अशा प्रकारे खेचून द्यायची इकडे. ओके, एवढं कंप्लीट झाल्यानंतर याचं 12च्या बीटला आल्यानंतर उरल्या पार्ट कट करून द्यायचा आहे. खालची ग्रुप आणि मास्क आहे त्यावर पण टच करून उरल्या पार्ट कट करून द्यायचा आहे. आता काय करायचं मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची स्टेप सांगून देतो. इथून बॅक यायचं, क्रोम ब्राउझर आहे आपलं ते ओपन करायचं. ही क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर तुम्ही माणसाला जादू येतो इकडं. तर मी व्हिडिओ स्टॉप केला होता, क्रोम ब्राउझर ओपन केला आहे. तर तुम्हाला सर्च करायचं remove.bg/upload एवढं सर्च केलं तुम्हाला दिसून येईल. खाली आल्यानंतर डायरेक्ट इथं अपलोड इमेजवर टच करून द्यायचं. भाऊ शर्मा यांचा फोटो म्हणजे NSB पिक्चर यांचा फोटो आपण ॲड करूया इथं. तर तुम्ही पाहू शकता इथं बॅकग्राऊंड आहे ते रिमूव्ह होऊन आलेलं आहे. तर सिम्पली आपल्या इथं डाउनलोडवरती टच करायचं आहे.
डाउनलोड झालेला आहे. नंतर इथून सिम्पली बॅक यायचं आणि अलाइट मशीन ॲप इथे ओपन करायचं. तुमचं जे काय मॉडेल असेल त्याचा फोटो तुम्ही ते ॲड करायचा आहे. आणि ॲड केल्यानंतर तुम्हाला ग्रुप ॲड मास्कचं एक ऑप्शन दिसते इथं, त्यावर टच करायचं. एडिट ग्रुपवरती जाऊन सिम्पली प्लसवर टच करून मॉडेलचा फोटो ॲड करण्यासाठी आपण जो काय फोटो डाउनलोड केलेला आहे त्यावर क्लिक करायचं. फोटो सिलेक्ट करायचा, लास्टपर्यंत त्याला लॉंग करून द्यायचं. मॉडेलचा फोटो ॲड करायचा. ॲड केल्यानंतर सिम्पली त्यावर टच करून अशा प्रकारे खाली खेचून द्यायचं आहे. आता या फोटो टच करायचं, मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन त्याला पहिल्यांदा आधी असं खाली खेचून द्यायचं आहे. नंतर सिम्पली थोडंफार ॲडजस्ट करायचं मित्रांनो. तुमचा मॉडेलचा फोटो जर जेवढा चांगला असेल तेवढं आपल्याला फायदेशीर पडतं. हे इथं थोडासा फोटो खराब होतोय, म्हणून काय करू आपण मित्रांनो, डायरेक्ट हा फोटो इथून डिलीट करूया. आणि सेकंड तुम्हाला दाखवतो मी की अशा प्रकारचा जर फोटो असेल तर तुमचं सगळ्यात भारी काम होऊन जाईल. आणि तो फोटो आधी आपण ह्याचा पण बॅकग्राऊंड इरेज केलेला आहे, तर ह्याला आधी मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन थोडंसं सेटअप करूया. आणि अशा प्रकारे मित्रांनो ॲड करून द्यायचं. नंतर बॅक यायचं, ग्रुप आणि मास्कवरती टच करून मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन ह्याला छोटंसं थोडं छोटं करायचं आणि इथं कॉपच्या तिथं ॲड करून द्यायचं आहे. अशा प्रकारे इथं ॲड करायचं आहे. ओके एवढं झाल्यानंतर सिम्पल यायचं आहे स्टार्टला. आल्यानंतर प्लस इमेज विडो इथं जायचं आणि 3D बर्थडेमध्ये जे काय मटेरियल आहे आपलं ते मटेरियलमध्ये जाऊन ओव्हरले इफेक्ट आपण दिलेला आहे 12 सेकंदचा तो ॲड करायचा. ॲड केल्यानंतर सिम्पली त्यावर टच करून 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया ब्लेंडिंग लाईटन स्क्रीन आणि इफेक्ट बसलेला आहे. नंतर याचं 12च्या बीटला आल्यानंतर उरला पार्ट कट करून द्यायचा आहे. नंतर सिम्पली यायचं इथं 3.17च्या बीटला. ओके, त्यानंतर 3.17पासून 5.28च्या बीटला यायचं. आल्यानंतर प्लस इमेज विडो ह्या मटेरियलमध्ये आपण एक पिंच दिलेले भाऊ वाढदिवस हार्दिक शुभेच्छा ह्याला देखील लास्टपर्यंत लॉंग करून द्यायची. दिल्यानंतर हिची जी काय इथे यायचं आपण पहिल्यांदा 5.28ला. आल्यानंतर त्याला थोडी साईज मोठी करायची आणि अशा प्रकारे इथं डाव्या साईडला खालच्या कोपऱ्यात ही PNG लावून द्यायची आहे. ही PNG लावल्यानंतर सिम्पली इथून बॅक यायचं. शेक इफेक्ट आपला 3D प्रोजेक्ट इथं ओपन करायचा. 3D प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथं भाऊ नावाची PNG दिसते त्यावर क्लिक केल्यावर इफेक्ट्स 3 डॉट कॉपी इफेक्ट्स. नंतर बॅक यायचं, चालू प्रोजेक्ट ओपन करायचा. नंतर 5.28च्या बीटला जाऊन इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. आता मित्रांनो तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगून ठेवतो, इथं टच करायचं. इथं टच करून कॅमेरा ऑप्शन ऑन करायचा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा असेल तेव्हा हा ऑप्शन आहे तो ऑन असलाच पाहिजे. ओके, ऑन असल्यावरती तुम्ही पाहू शकता आधी ह्याला इफेक्ट कसला बसलेला आहे. ओके, भाऊ वाढदिवस आभाळभर शुभेच्छा ही PNG इथं बसलेली आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा ऑप्शन आहे तो ऑन ठेवायचा जेव्हा तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा असतो तेव्हा. तुमचा लोगो वगैरे ॲड करायचा. लोगो ॲड केल्यानंतर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी वरला ॲरो क्लिक करून एक्सपोर्ट करून द्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.